नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. नाणेघाट सुमारे 2,2500 वर्षापूर्वी खोदला गेला होता. प्रतिष्ठान पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. सातवाहन काळातील कल्याण ते प्रतिष्ठान या राजमार्गावरती जुन्नर जवळ डोंगर फोडून नाणेघाटाची निर्मिती केली होती. जय शिवराय मित्रांनो. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात जीवधन या किल्ल्याजवळच्या डोंगरातून जाणारा नाणेघाट. नाणेघाट हा महाराष्ट्रातील एक अतिशय प्राचीन मार्ग आहे. पुरातन काळापासून कोकण व देश यांना जोडणारा मार्ग म्हणून नाणेघाटाची ख्याती होती. नाणेघाटाची निर्मिती सातवाहन काळात झाली. सध्याचे ठाणे जिल्ह्यातील सोपारा ते कल्याण हा मार्ग पुढे मुरबाडवरून त्या घाटातून जुन्नरकडे जात असे. नाणेघाटाचा पायथा कल्याणपासून सुमारे 40 मैल असून माथा जुन्नरपासून 20 मैल आहे. नाणेघाटाची लांबी सुमारे 3 मैल आहे व घाटाची नळी सुमारे 250 फूट लांब व 8 फूट रुंद आहे. नाणेघाटाच्या पायथ्याला वैशाखरे, प्रधानपाडा व पुलू सोनाळे ही गावे आहेत. पुलू सोनाळे या गावाजवळून कणिकेर नावाची नदी वाहते आणि याच परिसरात लेण्यांचा आणखी एक समूह सुद्धा आहे. घाटाच्या माथ्यावर शेंगरू नावाचे एक पठार असून त्या माथ्यावर अनेक जुनी टाकी व खोदीव रांजण आहेत, ज्यांना जकातीचे रांजण म्हटले जाते. शेंगरू पठारावरील एका टाक्यावर एक लेख आहे, ज्यामध्ये कामवन येथील दामघोष याने टाके कोरल्याचा उल्लेख येतो. येथील गणेशस्थळ व ठिकाणी सुद्धा खोदीव रांजण पाहायला मिळतात. जवळच 150 फूट उंचीचा एक तुटलेला कडा आहे, ज्यास नानाचा अंगठा म्हणून ओळखतात. नाणेघाटाच्या माथ्यावर उभे राहिल्यास कळसुबाई शिखरापासून ते भीमाशंकरपर्यंतच्या आसमानातील सुंदर नजारा दृश्यक्षेपात येतो. याशिवाय उत्तरेस हरिश्चंद्र, दक्षिणेस डाग किल्ला, वायव्येस माऊली किल्ला, नैऋत्येस सिद्धगड व मलंगड, पश्चिमेस उत्तर कोकण, पूर्वेस कुकणेगडे पठार व जीवधन असे हडसर हे किल्ले दृष्टीपथात येतात. ब्रिटिश काळात या घाटास नाना घाट किंवा नाना पास असे सुद्धा म्हणत. घाटास प्राचीन काळी महत्त्व असल्याने परिसर अनेक सातवाहन काळातील लेण्या आहेत. मात्र आता या लेण्यांची थोडीफार पडझड झाली आहे. यातील एका लेण्याच्या विशिष्ट दालनामध्ये सातवाहनांचे देवकुळ आहे व त्याच दालनात नागनिका या सातवाहन सम्राज्ञीचा शिलालेख सुद्धा आहे. याशिवाय इतर सातवाहन कुलातील लोकांच्या प्रतिमा व नमुले सुद्धा आहेत. या सर्व प्रतिमा आता भग्न झाल्या असून फक्त पायाचे भाग शाबूत आहेत व नावाचे उल्लेख दिसून येतात. मित्रांनो, 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण खडी चढाईनंतर आपण असं डेन फॉरेस्टमध्ये पोहोचतो. ही पूर्ण वाट जी आहे ती जंगलातूनच जाते आणि खडी चढाई आहे, त्यामुळे थोडं कठीण आहे. असं जंगलातून मला जंगलाचा आनंद घेत, विविध पक्ष्यांना बघत, त्यांचा आवाज ऐकत, निसर्गाचा आनंद बघत ह्या ट्रेकची सुरुवात करू शकता. 6ला ट्रेकिंग सुरू केलं सकाळी. मी चालतोय 1.5 तास झाला, आता मला वाटतं 7:30 झाले आणि अजूनही मी पायथ्याशी पोचलो आहे. तर अजूनही किती चढाई आहे, जंगलातून किती दिसतंय, सोडून दिसत असेल बहुतेक. सोडून त्या साईडला वरती जायचंय. चढाई खडी चढाई. मी जे मगाशी खडी चढाई हा शब्द जो वापरतोय, तर ती चढाई कशी असते ती बघा. अशी चढाई आहे, त्यामुळे दमछाक होणं हे साहजिक आहे. तर त्यामुळे तुमचा स्टॅमिना किती चांगला आहे त्याच्यावरती तुमचं ट्रेकिंग आहे. कारण का पूर्ण चढाई अशी स्लँग्स आहे. काही ठिकाणी असे प्लॅटू आहेत, पण आपल्याला ह्या पद्धतीने चढायचे. बघा, पूर्ण तुम्हाला माझ्या मागे जो दिसत असेल पूर्ण असं स्लिपरी आहे. तर त्यामुळे त्याची तयारी असली पाहिजे. आणि अजूनही आपण पायथ्याशी म्हणजे बेसकडे पोचलोच नाही आहे. हे आपण जस्ट मी दाखवतो तुम्हाला.
ह्याच्यातून तो सुळका दिसत असेल बघा, पाठी तो दिसतोय आपल्याला. वरती जाऊन मग परत टर्न मारायचं आहे. तर असा काहीसा ट्रेक आहे. इझी ट्रेक नाही आहे, बिगिनरसाठी तर नाहीच आहे. हळूहळू करू शकतात, त्यात काय एवढं फरक नाही पडत. तर इथे थोडं बघा हे असले टप्पे आहेत थोडे वरती. तर वरती प्लॅटो आहे, वरती जातो. तर आता माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल एक्झॅक्टली ज्या सुळक्याबद्दल मी तुम्हाला बोललो, तर तो वरती आपल्याला जायचं आहे. तो परिसर पाहायचा आहे, त्या परिसराला व्हिजिट द्यायची आपल्याला. आता हा एक छानसा प्लॅटो आहे इकडे, इथून असा प्लेन रस्ता आहे. तर तो रस्ता क्रॉस करत आपण वरती पोचायचं आहे. मला वाटतं 3 तास लागतात चढायला. 1.5 तास आपला ऑलरेडी गेला आहे. आपण आता पायथ्याशी पोचलो आणि मग आपली वाटचाल पुढच्या दिशेने होईल. गड किल्ल्यावर जेव्हा याल तुम्ही, त्याच्या छोट्या छोट्या झऱ्यांचं पाणी नक्की ट्राय करा. हे पाणी डोंगरातून मुरूत अनेक झाडाच्या मुळातून फिल्टर होत येतं. तर एक प्रकार हे आयुर्वेदिक सुद्धा आहे आणि पाणी शरीराला जाचत नाही, त्यामुळे हे फार छान आहे. हे पावसात त्याचा आनंद तुम्हाला घेता येईल. तर पाण्याची जराही दुर्गंधी घाण वगैरे काही नाही आहे. हे पाणी प्यायला कधी न कुचुमता ह्या पाण्याचा आस्वाद घ्या. जेव्हा तुम्ही निसर्गात येतात तर निसर्गाच्या जवळ जाण्याचा एक उत्तम उपाय. हे पाणी तुमची ताण आणि सुख दोन्ही मिटवू शकेल. तर नक्की प्रयत्न करा पिण्याचा. नागनिकेचा लेख हा इसवीसन 2ऱ्या शतकातील असून या लेखातून सातवाहन या वंशाची अमूल्य माहिती मिळते. तर इतिहासाची व पर्यटनाची आवड असलेल्या भटक्यांसाठी हा नाणेघाट म्हणजे नंदनवनच आहे. तेव्हा आपण अजून गेला नसाल तर नक्की जा व प्राचीन काळातील या घाटवाटेचा नक्कीच आनंद घ्या. जुन्नरचा हाच तो डोंगर फोडून ही मध्ये तुम्हाला जी घ दिसते पूर्ण, हाच डोंगर तोडून हा जो ट्रेड रूट आहे तो ट्रेड रूट म्हणजे व्यापारी मार्ग तयार करण्यात आला सातवाहनच्या काळी. आणि 250-300 वर्ष तो रूट्स यूज करण्यात आला. नंतर मग तो शिवकालीन
काळात पण वापरला गेला. आणि माझ्या मागे तुम्हाला मी जे रांजण दाखवलं ते रांजण असं म्हणतात की त्यावेळी ट्रेड रूटमधून एक टोल, एक प्रकारची जकात त्यामध्ये जमा केली जायची. तर असा 2000 वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेला आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा खूप काही गोष्टी आहेत बघण्यासारख्या. त्यापैकी हा एक नाणेघाट. हा घाट त्यावेळी व्यापारी दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टन्स होतं त्याचं. ह्याचमुळे ह्या घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी आपल्या मागे एक्झॅक्टली जो बघताय तो दिसतोय माझं बोट, हे एक्झॅक्टली तुम्हाला हा पाठी माझ्या जो दिसतोय हा तो आहे जीवधन किल्ला. तर त्या किल्ल्यावरून ह्या घाटावरती वॉच ठेवण्यासाठी यायचं. तर इतका तो इम्पॉर्टंट किल्ला होता. आणि हा रूट म्हणजे हा मार्ग, व्यापारी मार्ग तेवढा इम्पॉर्टंट होता. सातवाहीन कालीन असल्या कारणाने काही पाठी खोल्या सुद्धा आहेत तिथे. मागे एक्झॅक्टली तुम्हाला बघायला मिळतील खोल्या आहेत. ह्या ज्या माझ्या मागे तुम्हाला दिसतात ह्या खोल्या, त्याही त्या काळीच डोंगराला जेव्हा हा रूट तयार केला जुन्नरच्या भागातील, की तळ कोकणातून वरती घाटमार्ग जो मालमत्ता या जो आपल्याला सामान घेऊन जायचं होतं रूटने, तर हा त्यावेळी सोपा रूट होता आणि त्यावेळी तयार केला गेला होता. त्याचा वापर नंतर खूप शतकाने शतकं झाला.